सातारच्या शाहूनगरीत प्रथमच सहस्त्रचंडी याग सोहळ्याला आज मोठ्या उत्साहात प्रारंभ झालाय. खासदार श्री छत्रपती उदयनराजे भोसले आणि सौ दमयंतीराजे भोसले यांच्या हस्ते प्रधान संकल्प करून या महायज्ञाची सुरुवात करण्यात आली. पंचपाळी हौद दुर्गामाता मंदिर परिसरात उभारलेल्या भव्य मंडपात कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीचे त्याचबरोबर तुळजाभवानी, सप्तशृंगी आणि रेणुका मातांची प्रतिकृती विशेष आकर्षण ठरते. या सोहळ्यात 151 देवी भक्तांनी सपत्नीक पुण्याह वाचन केले असून पुढील 6 दिवस 51 ब्रह्मवृंद वाचन हवनात सहभागी होणार आहेत. रविवारी 1000 बालकुमारांचे पूजन होणार असून राज्याचे मंत्री, लोकप्रतिनिधी आणि मान्यवर यामध्ये उपस्थित राहणार आहेत. दुर्गामाता सहस्त्रचंडी यागाच्या माध्यमातून विश्वशांती, हिंदू राष्ट्र स्थापन आणि मंदिर सरकारीकरण थांबवण्याची प्रार्थना करण्यात आली.